प्रप्रथम जावन हांव म्हगेले गुरु महाराजाले चरणारविंदाक नमस्कार करून तांगेले आशीर्वाद निमबोन तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य जावन आशिल्ले श्रीला प्रभुपाद हांका नमस्कार करून तांगेले आशीर्वाद घेवन अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्ले श्री परम पुरुषोत्तम श्री कृष्णाक तंगे कृष्णा चरणारविंदाक कोटी कोटी नमस्कार करून आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्तम फल जावन आशिल्ले सत्संग श्रीमद भागवताचे दामोदर लीला म्हळ्यार दंच स्कंदाचे 9वा अध्यायांतून मेळतस हे कार्तिक महिन्यांतू ऐकाक जाल्यारी भारी देवा नमगेर कृप केलेलस तशीची हांगा मिगेल काणी ऐकूचेक हे कृष्णाले काणी ऐकूचे बेशिले सकड वैष्णव आणि वैष्णवी पुरांक जणांकी मिगेले नमस्कार करून नमस्कार दिवन हांव तुमगेले आशीर्वाद मागून घेतस हांव कसले सांगिले तुमका ऐकून कृष्णावेरी एद्दीपुणी भक्ती की प्रीती चढली म्हणून जाल्यार ते गुरु महाराजान मेगेल वेरी आशीर्वाद केले म्हणून हांव लेखतस. हरे कृष्णा. कार्तिके जन्म सदने केशवस्य जये नराः सकृत् प्रविष्टा श्रीकृष्णं ते यान्ति परमव्ययम्. अजे अर्थ कसले म्हणून आम्ही चिकी पळया. हे कंची श्लोक म्हळ्यारी कृष्णाले जन्मभूमी जावन आशिल्ले मथुरेंतू कंसाल कारागृहांतू भितर रिगलेरी ते कृष्णान जाल्ले ते जन्म आयल कूडस पळय ते कूडांतू आम्ही बेसून चिके वयर पळयल्यारी ते हे श्लोक ओडारी संस्कृतांत बरोवन आशिल्ले आमकां दिसता. हाजे अर्थ कसो म्हणून आम्ही पळया. कार्तिके जन्म सदने केशवस्य जये नराः. केशवाले जन्म सदन जावन आशिल्ले हंगा कार्तिकांतू कोण ये नर कोण सकृत प्रविष्टा म्हळ्यार एक पंथ प्रवेश करतकी या जागेरी तो श्रीकृष्णम ते यांती परम अव्ययम. श्रीकृष्णाले ते परम आणि अव्यय जावन आशिल्ले ते पद सगळे लोक प्राप्ती करता म्हणून हाजे अर्थ. हे श्लोकातून आम्ही कसं मना करून घेऊयात म्हळ्यार कार्तिकांतू एक पंथ ते रिगले पुरके कृष्णा लोक प्राप्त जातके आमकां. ताजे अर्थ कसले कसं मना करून घेऊयात. कार्तिक जन्म कार्तिक महिन्याचे महिमे आम्ही मना करून घेऊयात. एक पंथ रिगले पुरके देखून कार्तिक महिन्यांतू आमकां कसं केल्ल्यारी ताजे मेळचे शिलते कितले वंटे फलस पळय ते अचिंत्य आमकां आलोचन चिंती करू जायना कितले मेळटा आमकां फल म्हणून येद्दी केले पुरके. ते देखून वैदिक पंचांगात 12 महिन्या भितरी कार्तिक महिनो भारी विशेष अति विशेष जावन भगवंताक प्रिय जाले प्रिय ते. आता हे देखून कसं करता म्हळ्यार आम्ही आमगे नित्य नियम काय पुणी येदेची ते नित्य नियमांतू केलो पुणी आम्ही हे कार्तिक महिन्यांतू काय नातल्यारी डबल करू पडोका. कित्याक म्हळ्यार हे महिन्याचे मेळचे फल अचिंत्य. वृंदावनांतू कसं करता म्हळ्यार मस्त नमने संकल्प करता ते जण पुरा साधक पुरा. वृंदावनांतू कल्पवास म्हणून करता ती. कल्पवास म्हळ्यार वृंदावन सोणू वचनांतनी बाहेर मागीर दूध कल्प म्हणून करता ती. सगळे महिन्यांतू दूध मात्र पिता ती.
आणि हे महिन्यांतू मस्त उत्सव सगळे वृंदावन पळयलारी सगळे महिनो एक उत्सव प्रतीती आणि हे महिन्यांतू उत्सव मस्त राधाकुंड प्रत्यक्ष उद्भव झाला हे महिन्यांतू तुलसी परब दीपावली पुरे हे महिन्यांतू येवचे आणि प्रधान कसं म्हणल्यार हे महिन्यांतू दीपदान दीपदान म्हणल्यार देवाक तुप्पाचे पणतेंतू तुप्पात बुड्डोन ते वाती दावाक ते तगेल मुखारविंदाक आमी आरती कोर्न तगेल ते मुखारविंद पळयल्यारी तज्जे फल अचिंतिकय इतली ताय म्हणल्यार हरिभक्त विलासांतू सांगता कसं म्हणल्यार तुलसी काष्टांतू दावाले मुखारविंद आरती केल्यारी कृष्णाक ते तुलसी काष्ट म्हळ्यार तुलसी एक सुकील काड्डी काडचे आणि ताका कापूस तुदी एका गुंडयल्यारी जाता ना जाल्यार गुंडयन जाल्यार जाता ते तुप्पा बुड्डोन दवाल मुखारविंदाक आरती केली म्हण जाल्यार मनुष्याक एक बंद आरती केल्या पुरकय तो कृष्णा लोकांतू 60 कोटी वर्स रब्बूक ताका ते भाग्य प्राप्त जाता म्हणून सांगिलस इतले अचिंत्य हे महिन्याचे फल म्हणून आमकां कळता इत्याक रूप गोस्वामीन ते तांगेले भक्ती रसामृत सिंधून तो भक्ती चड जावचेक कसं सकड कोरका म्हणून ते 64 अंग वृत्ती सांगला तंतु एक ऊर्ज वृत म्हणून सांगता ती ऊर्ज धरो विशेषण म्हणून सांगला ऊर्ज म्हणल्यार हे महिन्याक ऊर्ज मास म्हणता ती ऊर्ज मास म्हणल्यार ऊर्जेश्वरी नावारी हे महिनो ऊर्जेश्वरी म्हणल्यार आमगेल श्रीमती राधा राणी इत्याक म्हणल्यार हे महिन्याक अधिपती अधिष्ठात्री देवी राधे इत्याक म्हणल्यार भगवद्गीतेंतू तुम सगळाक ಗೊತ್ತು पुरो कसं सांगला दावान ಧಾಂಚೆ अध्यायांतू विभूती योग म्हणल्यार ते अध्यायांतू दावान तगेले 82 विभूती सांगला सुमार पंच सकड सांगू आता वेळ ना आदित्यानाम अहम विष्णोर ज्योतिषाम रविरंशुवान मगिरी अश्वत्थ सर्ववृक्षाणाम देवर्षीणाम च नारद देवर्षीलेंतू आव नारदो वृक्षांतू आव अश्वत्थो यज्ञांत आव जप यज्ञ अशी सुमार सांगला वृष्णीना वासुदेवोस्मी वृष्णीलेंतू आव वासुदेवो म्हणून 82 वैभव सांगला तागेले तंतू कृष्णान सांगला मासाना मार्गशीर्षोहम म्हणून सांगला महिन्यांतू आव मार्गशीर महिना म्हणून सांगला मार्गशीर महिना म्हणल्यार कार्तिक जानु नेक्स्ट महिन्याक मार्गशीर म्हणतात मार्गशीर महिनो कृष्ण म्हण जाल्यार केदनाय कृष्णाक आपयताना आमी कशी ताका शक्तीले ओट्टू करून आपोवचे राधा कृष्ण राधा श्याम सुंदर ना जाल्यार राधा गोपीनाथ लक्ष्मी नारायण राधा दामोदर अशी राधा रमण प्रती एक पंथी ताका आपयताना तगेले सुरवेरी शक्ती तगेले राधे ही पवर तगेले पवर सोर्स भक्ती प्रदायिनी म्हणटा तिका तिगेल नाव ಒಟ್ಟು करनापोचे ते देखून मार्गशीर साक्षात कृष्ण म्हण जाल्यार हे कार्तिक महिनो ताजी फूड येवची महिनो साक्षात राधे ते देखून हे महिन्यांत आमी कसले एद्दी पुणी केली म्हण जाल्यार ती कृष्णा लगी इतलो ओड करून सांगता वय ती एक पंथा ताका एक पंथा तू तुगेल भक्ती दिवका ताण इतली केला म्हण सांगता कशी एक हावसू बापसूल येताना कामा तुका येताना सांगता कसा केला गो ताणाजी म्हळ्यार वयत ताणे चंद कोण शिकला आमगेल चेरडान भजन केला मस्त वेळ होमवर्क केला ताक पाप ताण सांगिल्या वेरी ऐकला एदे केला पुरो ताक ताण सांगिल्या वराजी सायकल घेवन दिवचांग मस्त वेळ फ्लूट प्रॅक्टिस केला म्हणून एदे सांगल्यारी हांव सुना इतले कोर्ण सुपूर्त चेरडाना जाल्यार
ती कसं करता बापसू लगी मस्त कोण सांगतात हे प्रकार राधे आमगेल्या भक्ती प्रदायिनी तिने आमगेल्या कृप केलरी खंडितची आमका कृष्णा प्रीती प्राप्त करूयत ते देखून कृष्णाक प्रीती मेळका कृष्णाल प्रीती मेळका कसल करका त्याची कितेरी राधे खुशी करची कितेरी हे महिनो भगवद्गीते जप भागवत श्लोकार्धम श्लोक पादम वा म्हणून सांगला एक श्लोक जवो अर्ध श्लोको श्लोक पादम वा अर्ध अर्ध श्लोक काल श्लोक जलरी वाचल्या पूर्कय दवाले प्रीती प्राप्त करून घेऊयात तशीची ते आम्ही तुप्पा पण ती दावाक दाखयतांती तज्जनी जाऊन तरी ते स्वरूप कसले ताजे दावाले प्रीती पावची कशी म्हणून आमका हे दामोदर लिहिले ऐकून तागेल ते सान असताना शिली लिहिले इथे म्हणल्यार कृष्णान हे अंगा सुमार जीवात्मस तक विमुख जावन खंय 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 भोंवत संती तांका साधारण ರೀತಿರಿ ಮೇಗೆಲೆ ಲೋಕ ಆಪುನಾಡು ಜಾಯನ ಎದಕ್ಕೂನು ಮೇಗೆಲೆ ಸಾನ ಸ್ಥಾನ ಶಿಲ್ತೆ ಲೀಲೆ ಮೇಗೆಲೆ ಕೇಳು ಪುರ ತಂಕ ದಕ್ಕೋಯ ಇತಿ ಮಳೆರಿ ಕೊಣೀ ನಾಂತಿಯ ಲೋಕ ಅಂತೂ ಸಾನ್ ಚೆರಡಾಕ ಮೋಗು ಮುಣು ಸಂಗನತಿ ಮೋಗು ನಾಮುಣು ಸಂಗನತಿಲೆ ಸಕ್ಕಡಾತಿ ಸಣ್ಣ ವಸ್ತು ಮಳರಿ ಭಾರಿ ಪ್ರೀತಿ ಇದಕ್ಕೂನು ಕೃಷ್ಣನ ಹಂಗ ಹಂಗೆಲೆ ಭೂಯಿಂತು कृष्ण अवतार घेऊन सान तगल बाल लीले पुरा दक्कोन आमक जल्लितली तगल वेरी आकर्षण करू पळेला ते रीतीरी ते देखून आम्ही आजी भागवताचे 9वाचे स्कंदाचे 9वा अध्याय तो विवरण दिलेले दामोदर लीले ते आम्ही मना करून घेऊन तंतु तुकून कसं सकडम का मना करून घेऊ जातात म्हणून आज दिवसांतू पळया हे दांची अध्याय सुरू करच्या पुढे 8चे अध्यायांतू परीक्षित महाराजू शुकदेवाला निमगयता कसं म्हणू नंदः किमकरोत् ब्रह्मन् श्रेय एव महोदयम् यशोदाच महाभागा पपौ यस्याः स्तनं हरिः शुकदेवा परीक्षित महाराजा निमगोचे कसं म्हणू नंदः किमकरोत् ब्रह्मन् यशोदाच्या महाभागा यशोद महाभाग्यवंत जाऊन शिलती यशोदे आणि नंद महाराजान कसल नमुने साधन पूर्ण सुपुर पुरुजन्मांतू म्हणल्यारी तिगेले साक्षात भगवंतू तिगेले स्तनपान करतस ते नमुने भाग्य मेळका जाल्यारी तीन कसं केला म्हणताना शुकदेव सांगता रया ते ब्रह्मान महाभागवत जावन शिलते ब्रह्मान संगील सेवे तन्नी केल्ललस बमून बैलन ते प्रकार महाभागवत सेवे जलेल देखून तांका हे भाग्य मेळला आणि साधन कोर मेळची एक सिद्धी नाहीये ये तन्नी नित्य लील जाऊचे शिले ते नित्य लोकांतू कृष्णाले आननी अम्मा चितन्नी द्रोण आणि धरो म्हणून तंगल नाम द्रोण आणि धरा म्हणून तंगल नाम तन्नी ते नित्य लीलेंतू कृष्णाले आननी अम्मा ते देखून हे भाग्य साधन कोर मेळचिनी नित्य लीलेंतू तन्नी नित्य सिद्ध जाऊन शिले भक्त कृष्णाले म्हणून हंगा सांगून शुकदेव 9वा अध्यायांतू सूर करता हे लिहिले कसले केलेले म्हणून आम्ही आता मना करून घेतला अनेक कसं म्हणल्यारी धावाक एक नळ कुबेर म्हणून असंती त्यांनी शाप घेऊन गंधर्व त्यांनी शाप घेऊन दोन्ही रूक जल्लंती तंक उद्धार कोरका जल्ला कृष्णाक तशीची तगेले अम्मान केदनाई इतर गोपीन पुरा येऊन कंप्लेंट दिवचे कृष्ण तुगेल पूतू
आमगेल गरले येवनो लोणी खमता बुडकुल बेते तक्का बुडकुल बेतैता धंय पूर सीता मांकडा दिता म्हूण सगळं सांगताना तिने नमगूच म्हणू ना ती कसं करता तांका वै वै फटयो सांगता तुम्ही म्हणून सांगून तांका बिश्टयता मागशी तो तश करना मू ताका गतीस्वे आमकां हांगा नव लक्ष गायस ताका गत्य ना तुमगेल गरले येवन लोणी चोरुका हंग काय लोणी उणेस्वे म्हणून सांगून तांका बिश्टोन मागशी पेटयताना कृष्ण लेखता अम्मान लेखला आव बदक कसले करना म्हणून मस्त तांका बिश्टयतस अम्मा लाता तुकून वैष्णव अपराध जातस ते देखून अम्माके चिक्के दाखो का मेगे लीले म्हणून सांगून तो ये लील करतस श्री शुक उवाच एकदा गृहदासीशो यशोदानंद गेहिनी कर्मांतर नियुक्तासु निर्ममंत स्वयं ददी एकदा एक दिसू गृहदासीशु यशोदानंद गेहिनी यशोदा नंद गेहिनी नंद राणी नंदाले पटराणी ती यशोदा कसं करता गृहदासीशु घराचे कामांचे पुरा दास्यांक पुरा विंगड कामांतू विंगड काम दित ती विंगड काम देवनो निर्ममंत स्वयं ददी ती गेले लोण इकडची कामच पळ तीच गणता स्वयं करता कृष्णाल कितेरी तिगल मोगा चेरडुतो तगल कितेरी ती स्ವಂತ हे करता आता आम्ही जलरी तशीची आमगेले कोणी गरले तुकून की आईले स्ವಂತ जण अण्णांकी भावांकी मस्त वरस नंतर त्यांनी गरले आईल म्हणले क्या आम्ही कसं करता ती मस्त वरस नंतर आईला तो म्हणून आम्हीची रांद कोण कोणाके सोणांती ताका हात लागोचे का ते आमगेले रुची जाव का म्हणून सांगून ताका ते वाणू ताका लग्गी बैसून आम्ही तागेल तोंडाक पळोवन तागेल तोंडातून कसले प्रशंस येत की म्हणून राखून बसतांती इथेक आमगेले म्हणाले अण्ण तो नाजाल्या भाव नाजाल्या बहिणी आमगेले म्हणाल भाव नसले री तांगेल तोंडातून हा मस्त काळ जाल गो फॉरिन हांव गेले नंतर 18 वर्स की जालें असल एक दाळी तो आम खंय काय नी म्हूण सांगची ताय आमी तागेले द्राशी राखता ते प्रशंसा आयकल आमके खुशीची तशीची आमगेले गरले की काही हायर ऑफिसर्स की कोणा येता म्हणले की तुमगेले गांव पळोवचे येता ती म्हणल्यार आमी कसं करता ती आमगेले कारय दिता ती ड्रायव्हराक दिता ती आनी उडपी दाखय तांकां कोल्लूर मुकांबिका दाखय म्हणून अशी सांगून आम्ही ಒಟ್ಟು वचनांती इतक आमगेले म्हणले भावना हंगा यशोदे कसं करता तिगेल ते मोगा चेरडाक कितले हजार कटल्यान तिका दास असंती जल्लरी ती स्वयं ददी ते मंथन करचे तीच करता लोणीक काणू आणि तिका आनी एक ಕೆಲವು टेन्शन इत म्हळ्यार हे ना मनाचे गोप्यांगेल पुरा कंप्लेंट येतस लोणी खमता तशी अशी म्हणून तेन्ना ती मना लेखता मिगेल चेरडाक बहुशा आमगेले लोणी एक चांग क्वालिटी ना दिसता म्हूण सांगून तांकां 9 लक्ष गाय आस तांतुले चांग 8 गाय सोदून पद्मगंधा ते गाये वेरायटी गायेले दूध सोदून काणू ते हून पूर्ण ताका तीच मेणे घालून ते पद्मगंध गाय म्हणल्यार विशेष गाय ते साधारण तण पुरा खायना परंबळी अशी तण मात्र खावचे आणि ताजे दुधाक विशेष पोरंबोळो ताजी ताक्काकय तशी दह्याकय तशी लोणयाकय तशी विशेष रीतीर पोरंबोळो खायताय म्हळ्यार ते गायेले फाटये वयर तुकून एक पंत हात अशी करून 2 पंत हात वरून हात अशी उंगल्यार पुरो असल एक नमने ते पद्म गुग्गळ म्हणटा ती ताजे बळता त्या हाताक ते नमुने विशेष गाय ते दूध काढ तीची निर्ममंत स्वयं ददी आपल्या चेरडाक हांव काढतलो नी म्हणून सांगून ते कामाचे पुरा वरलेल विंगड कामांतून नियुक्त करून करताना अंत तुका आमी कशें शिका म्हळ्यार एक पंता प्रभुपादाले निमगेल के कृष्णा कॉन्शियस आमी गरले कशे आसूचे म्हणताना आम्ही त्यांनी एक कृष्णा घेतला काही त्या फॅमिली त्यांनी निमगयताना त्यांना प्रभुपाद सांगता काही आता तुम्ही गरले कितले जण असंती
4 जण बामण बायलांनी 2 चेरडू आणि मुखारी घरलेगी 5 मेंबर्स म्हणून तुम्ही लेक्का विसरूनच केदनाय घरलेगी रंदप करताना तगेल उडगास कडका खावचे काही पुढे तगेल उडगास कडका जोडू वताना हो आणि एकलस तगेल उडगास कडका तगेल कितर जोडचे हा प्रत्येक काम करताने हिंगा आणि तुकोनो आणि एकलो मेंबर असं म्हणलं का म्हणून तशी आमगेलो म्हणून कृष्णाक लेखलरी आम्ही तशी कृष्णाल काम पूजो पाठ अध्ययन पर आम्ही करूयेत प्रितीन करूयेत ना जाल्यारी आम्ही कसं करता ती कोणाले फंक्शन की कसले असल्यारी सुरवेरी पूज काणू दुसरे दिवचे म्हाका 7 गंटलेकी एद्रगणसनी आमचं सांगला हांव सकाळी हॉला वता कोणे पुणे पूज करकाजी कोणे पुणे आरती करकाजी म्हणून आमगे कृष्णाल काम काण आम्ही दुसरे दिवचे अशी करूनच म्हणून आम्ही अंतकुनो शिका कशी करत ती ते कृष्णाल काम म्हणून आम्ही पळया यानी यानी हा गीतानी तद्बालचरितानि च दधि निर्मंतने काले स्मरंती तानि अगायत ती पद म्हणतस काही कशी यानी यानी हा गीतानी आणि ती तद्बालचरितानि च ते चरडाले चरित सांगून ताणे पूतने जीश मरला घासुरा जीश मरला तृणावर्ता जीश मरला शकटासुरा जीश मरला हे सगळं पद सांगतस काही ते प्रभुपादान सांगचे कसं म्हणल्यारी पुढे कालांत काही प्रति एकले तंतंगेले कसले एक मेमोरेबल विषयच म्हण जाल्यारी एक पद्यावले रूपार कोरनो ते पद्य म्हण आता कालात आम्ही कशी फोन करून नाजला लागी करतोलेक नवे मेळलेल्यांक पुरा आमगेलेक मेमोरेबल इव्हेंटस म्हण जाल्यारी ते कशी सांगता ती दुसऱ्याक तशीची अंग यशोदे तीच बरयतस काय तीच सांगतस काय त्या पद तद्बाल चरितानि च कशी सांगतस क्षौमं वासः पृथुकटितटे बिभ्रती सूत्रनद्धम् हस्नुत कुचयुगं जातकंपं च सुभ्रुवो रज्ज्वाकर्षश्रम भुज चलत्कङ्कणो कुण्डले च स्विन्नं वक्रं कबर विगळन् मालती निर्ममन्त क्षौमं वासः ती क्षौमं मळरी कार्तिक महिना लीले कार्तिक महिना जाल्ला ती कसं करता हनुमान नसता इत म्हणल्यारी चेरड उठयताले चेरड उठोन खंय जाव गलीज केली म्हण जाल्यारी भ्रष्ट जावचें नच नवे म्हण सांगून सुता कापड नेसल्यारी ताका स्पर्श दोष असं म्हणतात ती ते देखून रेशमी कापड नेसल्यारी हनुमाळेन तो ताका दोष ना म्हणतात हे प्राचीन परंपरे पुढतकून येयले ते देखून ती ते रेशमी कापड नेसून कशी पुरटाक पुरा तिगल पाट्टस काही आणि पुत्र स्नेह तिगेल पुत्ताले वैरी प्रीती उक्कून येतस काही तिका उक्कून येऊन तिगेल स्तन तुकून दूध येतस काही आणि रज्ज्वाकर्ष श्रम भुज चलत कंकण कुंडलेच ती रज्ज्वाकर्ष ते लोणी गंटुक ते गंटू नेसनवे ते दोर ताणता श्रम करता श्रम करताना तिगल निडला पुरा हू मेत्ते हू मेवन तिगेले हाता आशिल कंकण ते म्युझिक दिलेल्यावरीची ताळ मारलेल्यावरीची क्लिक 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 चिंग झिंग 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 जातच काही आणि तिगेला आंग हलत काही बरी नव्हती आणि ती चंद करून कशी दधी निर्मंतने काले स्मरंती तानी अगायत ते पद म्हणतस काही चंद पद म्हणल्यारी हावालायत तुक श्रीधरा हावालायत तुक श्रीधरा मोगारेवनो बेसलो श्री हरी मे गेले पय्यारी मोगारेवनो बेसलो श्री
गेले पैयारी मे गेले पैयारी योरे पोराम गेलगरा पुरंदरा योरे पोराम गेलगरा पुरंदरा योरे योरे तो नंद कुमारा योरे तो नंद कुमारा अशी पद म्हणताना तिगेल त्या पुळ्या पंता गौरनाटराज प्रभून सांगेल असं कंची दूध ते मृदंगमुखी म्हणल गायला दूध काही तिने सोदून काढला त्याचे लोणी काढताना मृदंग शब्द येत काही तिघ्या लोलाक हलत काही ताळ मारलेला वरी आणि चिपळी वाजीला वरी हत्ता कंकण पूरा हलताना टल टल चिल चिल म्हणून शब्द येत काही चंद शब्द येऊन ಒಟ್ಟುचे ऐकताना कीर्तन शे कीर्तन शेचे ಅವನು चंदकोन बाल चरिताने तगल चरित पूरा सांगत काही ती सांगताना तिगल ಮತ್ತೆ तुकुन ऊल पडत काही खबर बिगळ मालती निर्ममंत हे मंथन करत असताना तिगल मातेरी ते मालती पुष्पाचे वेणी दवरला ते वेणी तुकुन ऊल एक एक पडत काही ಒಟುಪಣ ಕೈ ಹಂಗ ಆಚಾರ್ಯ ಸಂಗತ ಸಂತಿ ಒಟುಪಣ ಅಂತ ಕೈತೆ ते एक एक क्रमशः क्रम प्रकार पडत काही तंतुकुन त्यांनी कसं सांगला म्हणल्यार आचार्यानं कसं मन करून घेऊ का म्हणल्यारी हे यशोदे भारी वड भक्त कशी ती इथे गेले काया वाचा मनसा तोंडाना पद सांगतस मनातू कृष्ण तागेल कितेरी लोणी म्हणून मोगारी करतस ती मोग उक्कून येतस आणि वाचा तोंडाना पद म्हणतस ती अशी असताना काया वाचा मनसा ती असल भक्तारी भक्ताले ಮತ್ತೆ रस्त्यामी समने म्हणून ते मालती पुष्पपूर लेखत काही असल भक्ताले पायाचे धुळी आम्ही काण घेऊ का म्हणून सांगून सहस्रार्चन केलेलं वरी एक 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 फुल अगोर पडत काही राशी पण काय म्हणून आचार्य सांगत संती सहस्रार्चन केलेल्या वरी ते वेणी दुखून एक एक तिघल पायार पडत काही अशी असताना कीर्तन केलेल्या वरी भजने ताळ डोळ पुरा झालेल्या वरी हत्ता कंकणा शब्द पुरा जाताना ते हे भजन ऐकून कृष्ण उठईत काही कृष्ण उठवून येऊन असं करता ती दोळचिम्मी करून भजन करताना तो येऊन ते गांठून येऊन गट्टी धरत काही गांठून येऊन गट्टी धरताना गृहीत्वा दधिमंतानां न्यषेदत प्रीतिमावहन म्हणून सांगेल सांगा ते गांठोणी गट्टी धरत काही गांठोणी ते धरची म्हणून सनातन गोस्वामी अनेक एक भावार सांगतात ती कृष्ण कसं सांगत म्हणल्यारी कृष्णानं त्या गांठोणी धरलेलं तात्पर्य कसं म्हणल्यारी मंथन करतच काही दही हंगा दही एक शास्त्राक तुलन केला यशोदे तो शास्त्रांतो कसले स्वतःच कसं मंथन करतस शास्त्र मंथन करून ब्रह्माताई कसले ताजे एसेन्स मिळेल कसं म्हणल्यारी सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो कृष्णूची परम पुरुषोत्तम म्हणून मना करून घेतील असं ब्रह्मानं 3 वेळा मंथन केला म्हणून दोन्ही स्कंदान सांगला भागवताचे तशी असताना तू कसं लेख हे मंथन करता ते मंथन करून मेळचे फल साक्षात हाम ते हाम तुगेल साक्षात पायार येऊन बसत आणि तू ते मंथन कर जगत येसवे म्हणून सांगून ते देखून काही कृष्णान ते गंठोणीचे दोरची काही गट्टी गृहीत्वा दधिमंताना म्हणून सनातन गोस्वामी हंगा सांगत संती अशीची ती दोळ सोडता पळयताना कृष्णाला वैरेना उठेल वे तू उठेल वे निर्दोष सकाळी समज जाईन ना दवा म्हणताना ना मग भूक जाता म्हणताना सांगता यशोदे तुका लोणी दिवचे कितेरीच पळा हा मंग सकाळी उठोन हंगा मिगेल पूजा पाठ अध्ययन पुरा राबोन हंग लोणी काढतस पळा हत्त लोणी येता बाबा दिवचे म्हणून सांगून सांगता तो बाब सांगता ना मग जोर भूक जाता आत्त जाय दूध आत्त जाय म्हणून सांगताना तिका प्रेम उक्कून येता उक्कून येऊन कुडले ती सांगेल कुडलं मन रबना तिका ती कसं करता चेरडाक
तो पायार घालून तिगेले स्तनपान करयता. तशीची स्तनपान करयताना खरे पळयताना वासेरीन तो रान्नेरी दूध दवरला. दूध दवरताना ते दूध पुरा उकळून येतस, उज्जेर पडताना यशोदेक केन्नाय त्या बालमनशाक रप्पन एक धांवन छब्बेस ती कसं करता, कृष्णाक अर्ध पिल्ला म्हणून पळयना दूध. कृष्णा काढतनी तो दवरता. कृष्ण जाय नव्हते दूध म्हण सांगून कृष्णान अर्ध पिल्ल्या म्हणून मात्या वरना सीधा कृष्णा तो दवरता. मागीर जाल्यार तो दूध दिवेता. दूध केलं गेली नव्हे रान्नीर दवरलेले म्हण सांगून तिथे दूध काणू तो दवरता रान्नी वयर तुकून. तेन्ना अंत तुकून आचार्य कसं सांगता म्हणल्यार, कसं शिका म्हणल्यार, एक अंगास अध्यात्म लोकांतू कसली वस्तू जड नाही काही, प्रत्येकाकय जीव अस चेतन अस. हे आचार्यान पुरा सांगचे कसं म्हणल्यार, हे दूध ओड एक भक्त काही ते दूध लेखता. कृष्ण आवसूल दूध पितस, आवसू दूध पिवन आता घेत तो पोट भरून घेताना मागीर म्हाका पितू वता. म्हाका पिनी म्हण जाल्यार आनी हांव जल्मा कसं प्रयोजन तागेले सेवे पावनी म्हण जाल्यार आनी म्हगेलो अगत्यस्व म्हण सांगून हांव प्रयोजन ना म्हण सांगून ते दूध उज्जेरी उड्डून आत्महत्या करून घेतस म्हणून आचार्याल भाव. हंगा यशोदे धावन वता. इत्याक म्हल्यार एक भक्ताक अनेक भक्तान आपत असताना पळोवचे साध्य ना काही नुत बैसून. भक्तांक कशी म्हल्यार परदुःख दुःखी म्हणस. बिगड जनाल दुःखांतू तांक दुःख जाता. ते देखून ते उज्जर हुडताना यशोदेक पळोवचे जायनी काही. तशी तिणे भगवंत ताय तो गुदवरनो भक्ताक रुचंकलेले म्हणून. हंगे प्रश्न येवचे पुरो ते यशोदेन कृष्णाक तोग्गू दवरले समवे तिगेल भक्ती तितलेच वे म्हणून एक मना येवचे पुरो जाल्यार गोस्वामीन भक्तीचे डेफिनेशन दिला. विंगड खंय ना आमगेल्या शास्त्रांत भक्ती डेफिनेशन. तसं म्हळ्यार अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम आनुकूल्येन कृष्णानुशीलनम भक्तिरुत्तम. उत्तम भक्ती मला कसले कृष्णाक अनुकूल जाऊन कसले केले ते उत्तम भक्ती. अन्याभिलाष नातिका तिगेले एक अभिलाष कसं म्हळ्यार मागीर कृष्णाक पिवचे ते दूध ना जाता. कृष्णाक खुशी करचे एक इंटेन्शन. कृष्णाक खुशी करचे एक इंटेन्शनांतू तीन ते दूध तो दवरलेले. ते देखून ते खंडितची भक्ती म्हणून म्हणी आता कृष्णा तो दवरले न्हय ते भक्तीची अंतू संदेह ना म्हणून आम्ही मना करून घेऊयात. तशीची आता कसं जात म्हळ्यार कृष्णाक होप येता आपणे तो गुदवरल नव्हे, आपणे तो गुदवरल नव्हे म्हणून कोप येता. तो कसं करता आवसून भितर वताना संजात कोपः स्फुरितारुण आदरम समदृश्य दधिमंत भाजनम. लोणी काडचे घंटशील ते बुडकुळस पळे दह्येचे अक्का लग्गी कसं की एक फातोर केशिले तांतू काण मारत तो काण मारनो ते बेत्तून बेतील कुडले तक्कळता. मत येता मेवन म्हाका बिष्टयता म्हण कळता आणि लागी एक कळका कुडस ते वचून निप्पोन बेसता. हंगा यशोदेन दूधनी रान्नीर तुकून तो काण दवरनो येवन पळयताना ते एक क्षीरसागर शेलो दही पुरे पोणस आणि सन्न श्वेत द्वीपशे लोणी पोंतस. देवा कोण जलरी बेजार जाताले. भित्वा मृषाश्रु दशमनारहो. मृषाश्रु म्हळ्यार पट्टी दोळे उद्दा पट्टी पोर्नो जगास हय्यंगा व मंतरम गतः. हतस के
इळतस के हयंगाव मळरी फ्रेश लोणी तस आणि कसं करतस मर्काय कामम ददतम शिचिष्टितम मांकडा काही दितस काही सुरवेरी हा सेल काही यशोदेक जहासतम चापी न तत्र पश्यती मागीर कळत काही अशी सोडल्यारी हा वाट जाता हागेल बुद्धी वाट जाता हे देवा मिगेल पुत्तान ओढ जाताची मागीर कशी हाका सम करू जायना म्हणून अत्त हक्का दंड को दीवनो सम कोरका म्हणून म्हणालेक के यशोदे इक्का ते साक्षात परम पुरुषोत्तम म्हणून तीन ಎದ್ದೋಳ್ ಮನ ಅವೆಲ್ಲ ತಿಗೆಲ್ ಪೂತುತ ಪಾಯಿ ಓಡ್ ಜತ್ತಚಿ ತಾನ್ ದುಸ್ರೇಲೆ ಪೆಟ್ಟ ಖವಚನಜ್ಜ म्हणून एकची तिक्का म्हणून तामात इष्टिम प्रसमीक्ष सत्वर सतो अवरुह्याप ससार बीतवत सांगता हंगा सुखदेव ಹತ್ತಂತೂ ಬಡ್ಡಿ ಕಡ್ತ ಬಡ್ಡಿ ಕಳ್ಳೆಲ್ ಕೂಡ್ಲೆ ತಕ್ಕಳ್ತಾ ಅಕ್ಕೋಳ್ನು धावता कृष्ण धावून हिवय धावता यशोदे धावता घरा बाहेर येता ती घरा बाहेर येऊन तू धावता हिवय गेले ओड शरीर घेऊन हिवय मागशी धावता काय 80 वर्ष 80 वर्ष जल्ला यशोदे का म्हणून शास्त्र सांगता ती धावत काही तगल मागशीची तक्कत ओरनो म्हणून सांगून धावताना हंगा आचार्य सांगत कसं म्हणल्यारी हाव मेगेले बल अंतू मेगेल साधने बल अंतू कृष्णा धरता कृष्णा काव मेगेल वशांत करता म्हणून सांगल्यारी मन आलेकल्यारी ते आपल्या साधना बल अंतू भगवंता केतना काही दोर साध्य ना काही म्हणून हंगा हरिशौरी प्रभुजी नाही सांगेल सर आमगेले रजो गुण आणि तमो गुण आम्ही शून्य कोरका इतले कीची ऋषी मुनीन ತಂತಂಗೆಲೆ रजो गुण तमो गुण पुरा शून्य कोर्ण सत्व गुणाक सृष्टी कोर्ण सत्व गुण वैरी तुर्य गुण वच्चुने तंका एक क्षणांती ते कृष्णाक तंगेला हृदय भितरी दोरू साध्य जायनी तसले कृष्णाक यशोदे हत्तती बड्डी घेऊन मागशी धावतस हे पळोन एकक गोपी येतंती एकक पुळंगा कसं जातस अयो कृष्ण धावतस यशोद मागशी धावतस भारी गंमत असे भारी पळे पळे म्हणून सांगून सगळा खुश जाता हा जाय तुका तशी जाई म्हणून सांगून हे ऐकून आम्ही गोपीक तगेल वेरी प्रीतीना म्हणले ज ब्रजवासीले इतले प्रीती करतले कोणाकय साधिना काही कृष्णाक प्रीती करचे इतले कोणाकय साधिना ते धावून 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 गोपीक पूर जाताना ती रपता इत म्हळ्यारी गोप्यांकय गरलेगी लोण येऊन खामचे भारी खुशी तन्नी सांगची मात्र यशोदले येऊन कृष्ण लोणी खंपूक ताण ते बेतेले हे बेतेले म्हणून कंप्लेंट सांगू येवचेक इत्येक म्हळ्यारी कृष्णा ते नेवणारे पण पळो येतवे त्यांनी कंप्लेंट सांगू येताना पळोचे कृष्णाक सांगचे यशोदले उल्लोचे यशोदले की पळोचे कृष्णाल सौंदर्य ते देखून कृष्णा एक तगेले एक दर्शन मिळतना म्हणून सांगून त्यांनी येवचे ना जाल्यारी ತಂಗೆಲೆ ಗರ್ಲೆಗಿ ತನ್ನಿ ಕೃಷ್ಣ ಚೊರ್ಚಿ ಕಿತೇರಿ ಲೋಣಿ ದವರ್ತಂತಿ आणि हेर दिवस गोप्यांपुरा उद्द हाडवताना यमुना लगी उल्लोन जेवची कसं म्हणल्यारी बैगो तुमगेल गरले आईल्वे काली कृष्ण आईल्वे मिगेल गरले येनी मिगेल गरले येऊन 3 दिवस चलले कंपू का लोण कंपू का मिगेल गरले आईल्वे मिगेल गरले येनी मी कसं म्हणगोत अशी उल्लोन घेवची म्हणजे प्रीतीनंत आणि कसं ते बद चोराले आम्ही उल्लोन घेतावे बद चोर म्हणजे तुगेल गरले चोर येईल की आजी मिगेल गरले येईनी म्हणून सांगता की आम्ही ना इथे म्हळ्यारी ते तांका कृष्णान येवका जाला तांका तितले प्रीती
मागीर ಕೆಲವಪಂತ ಕೃಷ್ಣನ ತಗಲೆ पोखरी दाखोवचेस कसं म्हणल्यार लोणी तांगेले चोर न्हू चोरले ताणे केल्ले म्हणजे जाल्यार तांकां खुशीची चोर न्हू तांगेले फ्रेंड्स पुरा दिवचे दोस्त्यां पुरा गोपास पुरा दिव न्हू मागीर लोणी मांकड न्हू ते मांकडान पुरा खावन नक्क जावन तोग्गु घालनु तक्का बिष्ट ಇಲ್ಲ ರೀ यशोदेले सांगू कंप्लेंट सांगू ಇಲ್ಲ ರೀ वय वय भारी चांगलोणी दिसता तुमगेले मांकडान ते उड्डेला नाक म्हणून सांगून खावन काय सांगना तुमगे लोणी म्हणून सांगता बेजार जायना कोणाक असल सकट नमुने पोखरी आणि उत्तर पुरा सांगचे ताणे मागीर लोणी पारा सकड पुरा सांगते दार तंगले गोप्यांगल मावाले शेंडीक आणि मंचाचे पय्याक पुरा बांधून घालचे चेरडुवांक चिमटी कान रोडोचे निद्दलेले सಣ್ಣ चेरडुवांक पाडले तू असं सगळं कोरून तांकां कोपेत शिवाय कोणा जाल्यार कोपेत जाल्यार तांकां कृष्ण म्हळ्यार भारी मोग तशी तांणी ते राबून हा वय वय धरी धरी म्हणून सांगून तांगे सगळे सुद्दी ऐकून गोपी पुरा ते नंद गोकुलान तू घरले येऊन पळयत असंती अशी म्हणून यशोदेक मेळयना म्हळ्यार यशोद्यांगा रजगुण आणि तमोगुण असं म्हणून सांगची न्ही आम्ही ते पाठ शिकतात तुला ती ते नमुने हायेस्ट ती गेले अंत अशिल देखून ती प्रेम अंत अशिल देखून ती कृष्ण ते साक्षात परम पुरुषोत्तम ती गेले गोटू लील करू आयला ते आणि तिक पुरो जावन हूम देवतस तेन्ना ती राप्त ते पुरो जाली तिका आणि दावचे जायना म्हणटा ती राप्त ना कृष्ण राप्त कृष्णाक पुरो बेजार जाता आवसून तितले श्रम पावील पळोवन तो ताका दोरो दिताना कसं जाता म्हळ्यार धरता योंगा म्हणून धरता ती दवरून ताका ते उखलच नव्हे उखला वयर बेसून ताणे ते लोणी पुरा मांकडा वांटिले ते उखला लगे ओरनु तुका आणि करना म्हणून सांग म्हणटा आणि करना म्हणून सांग म्हळ्यार तो सांगना इत्याक ताकी लील जावका जाला संगले भक्ती लोका दाखोवका जाला ते देखून तो सांगना हो आणि करना म्हणावे म्हणून सांगून ती एक दोर काणू ताका उखलाक बांधून घालता उखला बांधून घालता ते उखलान ताका सहयोग दिला हेल्प केला निपन बेसून ताजे वयर राबून लोणी खावचेक आणि मांकडा वांटूक ते उखलान हेल्प केलेले देखून ते सहयोगी नव्हता गेले म्हणून अक्का बांधून घालता म्हणून सांगून बांधून घालताना सगळा गोतेशिले वरी कसं जाता 2 अंगुल उणी जाता दोर शिकून गांठी घालका जाल्यार इतली दूर शिकून एका वयर येवन बांदका नव्हे बांधू जायना असं करचे बा म्हणून सांगून गोप्या लागी हाडू सांगता वापास एक गोपी राब हा माताडता म्हणून सांगून ती आनी एक दोर हाडता वापास अशी सुत काण काडताना वापास कशी म्हणून बसता तेन्ना आनी एक गोपी सांगता हा वाडता तुका मिगेल करले असं म्हणून सांगून वापास ती तिगेल करले वचून वापास दोर हाडता वापास ते बांधता वापास बांधताना हंग सगळ्याक आश्चर्य कसं बाये मॅजिक शे कशी कल्ल्यारी दोर बंद जायना 2 अंगुल उणे हे हाडलेले दोर आणि कुडसिलेले दोर ಒಟ್ಟು केल्यारी साधारण 100 अंगुल जाताले जाल्यारी एक नमुने मॅजिक शे वापास अन्य गोपी सांगता हे कसं एक आश्चर्य यशोदम्मा सोडूनच बांध्या म्हणून वापास हाडता ती कश केल्यारी ते बंदू जायना ती ना ये बंदूक गोपीसाना हेल्प केला जाल्यारी जायना इत म्हळ्यारी तांकां मोग ना म्हणल्यार तुने तांकां भारी खुश जाता ते कृष्णा बांधू घाल्यारी प्रितीन बांची म्हणून गोतस यशोदा मातिगेल वैरी तागेल वैरी कोप येना म्हणून गोतस मस्त वेळ पळयत नव्ह ताका रबील कडेन म्हणून तांणी लागी राबून पळयता ती कितली म्हळ्यार तांगेले मोगू कितली जाय म्हळ्यारी तांणी आत्ता बांधून घालू सांगता ती
जलरी बांधून घाल्यानंतर हेलो गोपीपुर येतांती धावन धावन येतांती यशोद बित्तर यशोदम्मा एक पंत ते कृष्णा का बंद सोडी म्हणतांती ना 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 म्हणते ती यशोदे तन वापास विंगडे गोपी मुद्दू गोपी सांगतांती गुंपेवनु यशोदಕ್ಕ एक पंत हे कृष्णा का बंदिल पडोचे जाय ना आमका एक पंताक सोडी हे पंत वाट नाही म्हणतांती त्यांना यशोदम्म सांगता कोण तुम्ही पंचायत वे सोडी सोडी म्हणू का वचन त्यांग तुकुनु तुम्ही तक वाईट केलेलं चांगू चांगू म्हण सांगून अशी वाड्डेलर तो वाईट जाता कळलं मे तुम्ही वचनती म्हण सांगता ना त्या गोपी सांगता काही ना तका सोणी जल्ले तू सोणी जल्ले री आम्ही सोडतांती म्हण सांगू त्यांनी मुखार येता काही आम्ही कंक पळोचे जाय ना तका बांधून घालेलाय म्हण सांगता काही त्यांना यशोद सांगत काही तुम्ही या तुम्ही येऊन पळा सोडले रे तुमगेला आणा तुम्ही सोडू येऊच्या नज तका सोडू नज तका म्हणताना वाट नाही आमक कस जलरी वाट नाही म्हणते तुमगेला बमनाला आणा तुमगेला चेरडुमाला आणा तुमगेला अम्माला आणा पूरा गल्लरी पती सुतान्वयात भ्रातृ बांधवान ती विलंग्यतो अच्युतांगता म्हणून गोपी की त्यांनी सांगेल असं तांका त्यांनी सांगेल पती का चेरडुवांक पुरा जणाल संबंध सोणू आणि पुरा कितले की जन्मांत कोणकी सकड बामून बायला जाऊन जाल्यार असं हे सकड हे जन्माचे म्हणून सांगून त्यांनी क्यार करतील असं त्यांनी तसं त्या गोपी सांगता ती आमक क्यार ना यशोदा कोणाला आण घालणारी तू क्यार ना आम्ही सोडचेची तक्का म्हणून मुखार येताना यशोद माई सांगता तुम कोणालाही आणना ते कृष्णाला आणा तुम्ही मुखार येईल मुखार येऊन एक पाय मुखार दवर सोडू का म्हणताना मस्त बेदार जाऊन त्यांनी त्या दोळे उद्द काणू काय करू जायना कृष्णाला आण घालताना तांका काय करू जायना त्यांनी मक्षेतांनी वत्तांते इतून पळोचे जायना त्यांना बलराम येता बलराम येऊन येताने गोपियन पुरा रडतसंती तो निमगैता कस जल्ला नंद गोकुलांतो विशेष जाऊन कसले दुर्घटना जल्लावे नमने तुम्ही रोड का म्हणताना पळते वचून आमगेल गोंड पोराक बांधून गल्ला यशोदम्मा कशी पण सोडे तुक मात्र साध्य म्हणून सांगता त्यांना बलराम येऊन यशोदम्माला येता अम्मा आज सोडेम्मा कृष्णाक कन्हैया सोडी म्हणताना यशोद सांगता काय ना तू चिताक वाईट केलेलं कळलं मा आज सोडचे प्रश्न ना तका म्हणता त्यांना बलराम सांगता सोडेम्मा सोडी म्हणताना कोण रे तू सोडी म्हणून सांगू का म्हणता यशोदम्मा कोण तू कोण 8 जण वैर येत कोण म्हणून सांगतो म्हणता ना 2 3 4 पंथा कोण म्हणून सांग म्हणताना बलरामा कोप येता बलरामा कोप येऊन बलराम ते राबील कडना करता अनंत शेष नव्हता कोप येऊन तो सांगता अम्मा कसं म्हणतो तू हांव कोण म्हणून निमगयतवे मिगेल परिचय कोण म्हणू कितलो पंत निमगयत तू हांव मिगेल परिचय दिवकावे कोण म्हणून सांगावे हांव ते शेषू साक्षात शेषावतार शेषाम म्हणता ते कृष्णच नव्हे ते रबला पण तू बंदिलो तो महेश्वरू साक्षात अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक कृष्ण तो म्हणून सांगता त्यांना यशोदे हास येता हास येऊन सांगता वसऱ्यांक तुकुनु वै तू शेषावतार शेषू तो तुगेल भाव हंग बंधन गला चोर कंचो तो महेशु तुग तगलानो गणेशु पूरा जण शेष महेश गणेश पूरा आमगेल गरलेगी हंग अवतार घेतला भगवंता कसा नमुना घर ये कोणाकही चूकी सांगून प्रेज ना हे गरलेगी सून जाऊन येईल मक्कू लोका मेग्गेले कस एक हे म्हणून सांगता अशी म्हणताना चढ उरलेले रस नव्हे बलरामा तू काय बांधून घालता कळलं मा त्या साईडात एक जाग अस उखलाचे तू काय तू बांधून घालता म्हणून अम्मान अशी सांगताना बलरामाक तागेल कसले तागेल ते ईश्वरत्व दाखवचे ते प्रभुत्व तागेल दाखवचे ते ऐश्वर्य ज्ञानच नव्हे ते तिरोहित जाता तिरोहित जाऊन माधुर्य भाव येता कसं केल्लरी मेग्याल अम्माक आम्ही भगवंत म्हणून सांगून मना कोर दिवचे साध्य ना तिगेल प्रेम
उच्च स्थिती रस तिगेले ते मिगेल पूत हो मिगेल बाबू हो मिगेल चेरडू हो म्हणेल त्या प्रीतीस नव्हे तक मिक्कून कसले सादिना म्हणून सांगून बलरामू कृष्णा पळयता हे कृष्णा हे तुगेले लिहिले तूची कसा म्हण पळय आम्हाक साध्य ना माल मितन म्हण सांगून ते तुकून वता ते देखून त्यांनी दोहारणी हाण दितान ते गोप्यान पुरा तगेल वेरी कोपस म्हणून आमका आम्ही क्षण मात्राके आम्ही लेखून अशी ताकत दोन अंगुल केदनाय उणी जाता आता ये दोन अंगुल कसले म्हणून आम्ही मत करून घेऊ पुढे आमगेल गरलेगी गुरुमुख पद्मवाक्य म्हणून एक मॅगझिन येत तशिले तंतु पुढे पण ताम वज्जिले एकलन प्रश्न निम्गैताना जयपताक महाराजन तंतु उत्तर दिला हे दोन अंगुल कसं म्हणल्यारी दोन्ही नमुने फिलॉसॉफी असते एक कॅट फिलॉसॉफी एक मंकी फिलॉसॉफी कॅट फिलॉसॉफी म्हणल्यारी आधारक न्याय सिद्धांत अनेक मर्कट सिद्धांत आणि मार्गारक सिद्धांत एक देव पावचेक आम्ही कसले करता दावाक मन जलर ना आम्ही दावा लोक वच्चे देव पावचम का आम्ही कसं कोरणे प्रयोजन ना साधन करून प्रयोजन ना म्हणून ते मज्राल फिलॉसॉफी मज्जर कशी चेरडू पील नुत असता मज्जर तज्जे तोंडांतू दोर एकडान वर्ता ते पिल्ला पडलेले ना कसं की आम्हा वर्तस कसं लय गोत ना तका अम्मा गती मर्कट सिद्धांत म्हणल्यारी मंकी फिलॉसॉफी तंतू आम्ही परिश्रम कोरका आम्ही गट्टी दोरका दवाक कशी एक मंकड कशी एक रुकारतून अनेक रुकार उडता चेरडाल ध्यासू ना चेरडू गट्टी पोट धरता तज्जे सुरक्षित पळयता अल्लेरी हंग आचार्यान पुरा कसं सांगची म्हणारी दोन्ही पावना दोन्ही जाव का एकंचे एक पावना दोन्ही जाव का परिश्रमही जाव का कृपे जाव का म्हणून हंगा आचार्यान सांगता संती ते स्वतंत्र सर्वतंत्र जावनाशील ते भगवंताक बांधून घालूक ती श्रम करता मागीर मागीर तिगेल श्रम पळोवन भगवंत कृप करता आणि ताका बांधूक सोडता यशोदेक न च अंतर न बाहेर यस्य न पूर्वम न पि चापरम पूर्वापरम बहिश्च अंतर जगतो यो जगच्चय अंतर कोणाक भितर ना कोण बाहेर म्हणना पूर्व म्हणना आणि मुखार म्हणना पुराय तोची तसल भगवंताक ती आता कृष्णानं कृप केलं पळ स्वमातुः स्विन्न गात्राय विस्रस्तत् परस्रजः दृष्ट्वा परिश्रमं कृष्णः कृपया आसीत् स्वबंधने दृष्ट्वा परिश्रम पळेल ती गेले आणि कृपया आसीत् स्वबंधने अक्का स्ವಂತ ಬಂಧನ್ ಗೆತ್ತುತ್ತೋ ಹಾಗೆಲ್ ಕ್ರೀಪ್ ನಟ್ಲರಿ ಕಸಲೆ ಸಾದಿನ ತಜ್ಜೋಟು ಅಮ್ಗೆಲೆ ಪರಿಶ್ರಮ ಇತ್ತ ಮಾಡು ಹಂಗ ಈ ಶ್ಲೋಕಾನ್ ಸಂಗ್ಲ ಏವಂ ಸಂದರ್ಶಿತ ಹೆಂಗ ಹರಿಣ ವೃತ್ಯವಶ್ಯತ स्ववशेनापि कृष्णेन यस्येदं स्वेश्वरं वशे कसं सांगता शुकदेव ब्रह्म शिव वरुण इंद्र अग्नी इतके देवत पुरा कोणाला मूळ आस की कोणाला आज्ञे कोणाला कंट्रोल मूळ आसन की ते ईश्वराक यशोदेन तिगेल वश केले अजर तू कसले हरिना भृत्यवश्यता तो हरी भृत्यवशी जत कई अगल डिवोटीले वश तो जत कई विंगड कोणा कई साध्य ना तगेले अंडर कितली की देवी देवता सजलरी तो आज ते अम्माले प्रेम बंधनाचे भितरी तो स्वीकार करून ते बांधून घेता ते देखून अंगा अंबरीशाला हंतुई पळयला आम्ही 9व्या स्कंदांतो अहम भक्त पराधीनो हिय स्वतंत्र इव ध्वज साधुबीर ग्रस्त हृदयम भक्तेर भक्त जनप्रिया म्हणून सांगितलं स दवान आव स्वतंत्र नाही आव अस्वतंत्र आव भक्तांगेले अंडरस वृत्त्यवश्यता म्हणून सांगला पळंगा ते देखून नेक्स्ट श्लोकांतू सांगता कोण शुकदेव
नेमं विरिञ्चो न भवो न श्रीर अप्युङ्ग संशय आप नेमं म्हणून तीन पण सांगला आपल्या श्लोकांतू प्रभुपादान सांगला न मिळाले तीन पंथ उपयोग केला न मिळाले अक्षर कोणा साधी जायनी ब्रह्माक विरिंच म्हळ्या ब्रह्म भव म्हळरी शिव वैष्णवाना शंभू म्हणतांती जल्लेरी ब्रह्म तगल स्ವಂತ पूतो शिव तगल नत्तु श्रीरप्यंग संशय श्री लक्ष्मी ती तगल बायला तिक्क ताई मेळनतिले न लेबिरे ते भाग्य आजी आमगेल यशोदामाक मेळ्ळे विमुक्ती दात ते तिक्क मेळ्ळे विमुक्ती म्हळ्यारंगा प्रभुपादन सांगला लिबरेशन जत्तची मग्गिरी प्रेम पौचिके प्रेम भक्ती ते मेळ्ळिके ते देखून हे प्रेम पंचम पुरुषार्थ म्हणतांती चारी पुरुषार्थ संती असं तज वैरी पंचाचे पुरुषार्थ हे प्रेम चार नमने मुक्ती असं सायुज्य सालोक्य सारूप्य सार्ष्टी आणि सामीप्य पांच नमनेचे मुक्ती असं हे तज्जक वैल्याचे विमुक्ती म्हळ्यारी प्रेम भक्ती प्रेम पावचे तज्जितली वाड तसले ना हे कोणाकही मेळ्ळेल ना म्हणून तीन पंथा सांगता असं हे देखून हे पळून शुकदेव विहुल जतके प्रेम अंतू विहुल जावन तगल मुखारचे श्लोक आम्ही भारीची श्रद्धेन येची मना करून घेऊ का जीवनाचे उद्देश असले नायम सुखापो भगवान देहिनाम गोपिका सुतः ज्ञानिनाम च आत्मभूतानाम यथा भक्ती मतामिहा सगळे लोकाकताने सिद्धी करून दाखल काही सगळे जगतांतू भगवंताना अवसुले भाव आणि भावाक ओढ कसले ना म्हणून सांगून प्रेम कसले ना म्हणून सांगून ताने ते व्यक्त करून दाखयले ते देखून हंगा हे श्लोक वज्जिल नंतर शुकदेव सांगतस कोणी मुक्तीक इच्छी करूनच येत नाही भक्तीक इच्छी करू का इति म्हळ्यारी हे नंदनंदन यशोदानंदन जावनशिले हे भगवंत कृष्णस नमे हे परीक्षित महाराजा प्रेमीक आणि भक्तांक कितले सुलभ असकी तितले सुलभ देहाभिमानी जावनशिले कर्मकांड्यांक तपस्वीक आणि योगिक कोणाकही मेळना तितले सुलभ ना कोणी देहाभिमानी म्हणी ते म्हणला म्हळ्यारी एक तपस्वीक तप करूक एक योगिक योग करूक आणि कर्मकांडीक कर्म करूक तगले देह आश्रय घेवका जता शरीर संबंध जावनशील क्रिये सकड ते देखून हे देहाध्यास कोणा आसकी तांका परीक्षित राया हे देह वेरचे भक्ती म्हळ्याले देहाध्यास वेरची हे कोणाकय मेळना तांका सुलभ तितली ना तांका तेंग जणाके कोणाके आजवरन तपस्वीनकी योगिनकी नाजलरी कर्मकांडीन कोणी कृष्णाक साक्षात बंधून गेलेले आजवरन काही ऐकला की शास्त्रांतू ना देखून भक्ती मुख्य म्हणून सांगून हंगा सांगला इतक म्हळ्यारी हे विलक्षण प्रीतीचे कोणाकय आठवचे साधिना कृष्णाक साक्षात बंधन घालचे ते यशोदे मात्र साध्य हिंगड कोणाक साधिना इतक म्हळ्यारी हे देवान ऐश्वर्य ज्ञान तगेले तिरोहित कोर्नु माधुर्य ज्ञान प्रकट कोर्नु कोर्च लिहिलीये हे प्रेम हायेस्ट म्हणून दाखवच कितेरी केला लिहिलीये ते देखून आम्ही हे लिहिली ऐकून कृष्णा वैरी आशिल्ली प्रीती आमगेले चोडका हे लिहिली कोरका म्हणजे री कृष्ण हे ತಂಗೆಲೆ ಸಾಧಕಲೆ ಜ್ಞಾನಸ್ನಮೆ ಐಶ್ವರ್ಯ ಜ್ಞಾನ ಚೋರ್ತ ಕೃಷ್ಣ ಲೀಲೆ ಕೊರುಕ್ ಇತಕ್ ಮಳರಿ
कृष्ण ओड परमात्मो साक्षात अंतर्यामी स्वतंत्रो सर्वतंत्रो ईश्वर तो म्हूण सांगून लेखलेरी कोणाकयशी बांधून घालू सादिना तगेले की असल नमुने लील प्रेम लील करूक सादिना देखून ताका हे लील करका म्हण जाल्यार ब्रह्माक विमोहन लील अंत तशीची ताणे ब्रह्माले ज्ञान ताई चोरले तक्कताई डाउट आयले हे ब्रजवासीक मात्र साध्य ते देखून प्रभुपाद सांगता कसं म्हणल्यारी आम्ही कृष्णाल भक्ती करका जाल्यारी यशोदेले एक वात्सल्य भावार करका जाल्यारी यशोदेले हे काया वाचा मनसा करची पडते कृष्णा कॉन्शियस ते आम्ही तिका फॉलो करका म्हळ्यार सीधा यशोदे जावचे का आम्ही ट्राय करूनच जा म्हणला प्रभुपादाना ते क्लियर मायावादी इत म्हळ्यार आम्ही तिका फॉलो करका अनुकरण करूनच अनुसरण करका इमिटेट करूनच फॉलो करका अनुकरण म्हळ्यार इमिटेशन अनुसरण करून आम्ही केली म्हणजे आमका ते भाव पूर आमगेले मुखारसून कृष्णूच आमका कृपी करून ते भाव दिता एक ने एक दीस तू ते उच्च रितीर आशिल्ले प्रेम दिता इत म्हळ्यार ब्रजवासीक मात्र तक्का ईश्वर जावन पळोवचे साध्य ना तितले नमुने प्रेम आसता तांगेले तू ब्रह्म विमोह लील जावन ब्रह्मान तगले की कळत तक साक्षात परमात्मा तो म्हण सांगून ते ब्रह्म येवन कृष्णाक स्तुती करताना ते गोपकुमार पुर लग्गी येवन सांगता काही हे कोण केलं आपल्या कृष्णाक स्तुती करता कसं की म्हणून हसतली कृष्ण ते रबला म्हणून सांगून त्यांना चार रे सांगत चार मध्य अनेक सांगत काही तरी ऐकला चार मध्यशील ब्रह्म म्हणून ब्रह्म कितकी थोपळे म्हणताना ब्रह्म स्तुती करतच कृष्णाक कृष्ण रबला ते पळून तांका हास अयो आमगेल कृष्णाक तो स्तुती करत पळ आम्ही खेळया यो म्हणून कृष्णाक हानी केलची पळून आशी जतके कितले म्हणून स्तुती ऐकूचे कृष्णाकय चिक्के निंदी पुरा ऐकू का तगेले सखांगेले बिष्टावणे तुपळा खेळू येना म्हणजे रे अम्मा नापेल म्हण चमकल म्हणजे अनेक पण तू खेळू येवच सोणांत मी म्हणताना तो ತಂಗೆಲೆ सन्नी संगेला बी ऐकता इतली म्हळ्यार तांणी सांगता ती हा हक्क स्तुती करता पण ब्रह्म कोण की स्तुती हा कोण आमगेले सक नव हक्क कसं स्तुती करचे हक्का गुडगुडेल्यार बित्तो आम्हाला पोरला भितरी भूक जात म्हण रडता आम्हाला हावका म्हण रडता हो ईश्वर वय म्हणून त्यांनी हसतांती इयो हक्क पळा ಹೊಗಳಿಸಿತಾಂತಿ म्हण सांगून तशीची कृष्ण ते ब्रजवासी एक दाखवचे साध्य ना त्यांची रीती तांका आपण भगवंत म्हणून तितकी ना म्हणे तांका प्रेम उक्कून तांगल प्रेम जिकवत ते शिवाय कृष्णाल ते ऐश्वर्य ज्ञान ते रब्बना कृष्णाल ते अप्पपीच ते ऐश्वर्य ज्ञान ते रोहित जाऊन ते माधुर्य ज्ञान उद्भव जाता कृष्णाला त्यांना मात्र ताका ते तसा लील खेळू साध्य आणि या लील कितली ताई विलक्षण म्हळ्यार या मना करून घ्यायचे साधना साधारणाचे हे रामानुजाच्या संप्रदायांतो रामानुजाचार्य संप्रदायांतो एक श्री षट गोस्वामी म्हणून एक आचार्य शिलंती त्यांनी ये लीले वज्जुनु भागवतांतली लील वज्जुनु 6 महिनो कॉन्स्टंटली त्यांनी दोळे उद्दा काणू रडतशिले काही इति म्हळ्यार यो मिगेल कृष्ण मोगा कृष्णाक कशी मन येईल यशोदेक बांधूक म्हण सांगून असल्याचे काणी आस शुकदेव तशीची भारी चंद करून भक्तीक हायलाइट करून भारी चंद करून त्या श्लोक हे करून त्यांनी तशीची समाधी वतांती मुखार सुनू मस्त
आसिया लिहिले गौर नटराज प्रभून सांगेल असं तुमकाय सकड गोत तस आणि तुका आम्ही मस्त शिकल्यान ती आणि एक कसं म्हणल्यारी सांगू असं मका ये कृष्णा लिहिले केदनाई गायेले तुकुन सेपरेट करू जाय ना कृष्णाक कृष्णाला कंची लिहिले तुई गाई असची कृष्णाक कृष्णा लिहिले त्यांनी गायेक केदनाय विंगड करू जाय ना कृष्णाक कितली मोग म्हणल्यारी गाय म्हणल्यारी ब्रह्म यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैः म्हणून सांगला केदनाय सकाळी उठून ब्रह्म इंद्र वरुण पूरे कृष्णाक प्रार्थना करतात जलरी कृष्ण उल्लेन हंगा गोशालेंतू एक गायेन तिगल वस्त्राक अप्पोचे कंबामळ जल्ले ते वस्त्रालेवरीची कृष्ण करता सान वस्त्रालेवरी अनेक समळरी यज्ञस्थळींतू यज्ञ करताना शुद्धारता आम्ही कृष्ण जाव केव का म्हणून सांगून कृष्णा पाव का म्हणून कुठं करतान ती पुराण म्हणे यासकडे उद्बत्ती ते पुरा कूट कोरण करून काण पूरा यज्ञ जलरी तई कृष्ण याना कृष्णाना सुच कई गाई शाणंतू पटके पुरा लोण घेना सुತ್ತಾने उतनेले उद्धार जलेल कुडले यशोदेक बई जाऊन चेरडा कसले जाली की म्हणून तुम्ही पळयत ते श्लोकांत सांगला तक्का गोमूत्रांतू अभिषेक करता काही आणि गोमयांतू तिलक लायता काही ते सारो नांगांतू आणि गायेले बाल्लांतू तक पुरा मारता काही कसले दोष अरिष्ट असले वच्चो म्हणून तशीची आणि गोधुळींतू तका सगळे अंगार अभिषेक करता काही गाय म्हणल्यारी कृष्णाक बिल्व सांगता कसं म्हणल्यारी हे कृष्णा हे भगवंता एक मना करून घेतला तसं म्हणल्यारी तुका विंगड कंची तत्वय तुक क्यार ना तुक एकची गायल प्रीती कोरका ते मात्र तत्व ते मना करून घेतील कोणा हृदयांतू गायल वैरी प्रीतीस ತಂಗೆಲ್ ವೈರ್ ಮಾತ್ರ ತು ಸಂತುಷ್ಟು ಮನು ಹಂಗ ಬಿಲ್ವ ಮಂಗಲ ಠಾಕೂರ್ಜಿ ಸಂತಸ ಇದಕ್ಕೂನು ಹಂಗೆಲೆ ಹೃದಯ ಲೋಣಿಶ ಕೊರ್ಕ ಕಶಿತ ಲೋಣಿ ಚೊರು ಎತ್ತ ಲೋಣಿ ಮಳರಿ तितली मऊ कोरका काही लोणीशे करुण जावन तितली मऊ कोरका आणि प्युरिटी तो शुद्धतेंतू तितली दवी कोरका काही आमगेला हृदय लोणीशे त्यांना मात्र आमगेला हृदय प्रवेश करचे म्हणून विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरजीन सांगला ते देखून आम्ही हंगा कृष्णाला प्रीती पावका म्हणजे सुलभ वाट कसं म्हणल्यारी गाय्य प्रीती कोरका गाय्य एक स्थान दिवकाची आमगे लाईफ अंतू ते आणि कार्तिकांतू गोपूजे पुरास ते देखून ते विशेष रीती कंचे वाटेना गो सेवे कोरका तुम्ही सकड काही लग्गी गो असं म्हणजे गोमाता असं म्हणजे शुद्ध गाय सुका जर्सी गाय असून जर्सी गाय असल्यारी काय प्रयोजन ना करून उलटा मारता पलय मेळना अशें ते देखून प्युअर गाय खंय अस म्हणून मना अस म्हण जाल्यार ते वय म्हण जाल्यार तांकां डायरेक्ट सेव करेन ती ना जाल्यार इतले की गोशाल आसा आमगेले भारतांतू ते पुरा तुम्ही गोसेव कोरका आणि गायल विषयी मस्त तुम्ही ज्ञान पावका त्या गायला सेव केला कसं जाता म्हणून हे सगळं तुमका मना करून घेवचे का अनेक वार की ताजे अनेक वारू श्रीकांत प्रभुजी म्हणून एक स्पीकर येता त्यांनी सांगता ती गायल विषयी तशी तुम्ही गाय वैर चढ प्रीती पावून कृष्णाले ಈಸಿ वाटेन सुलभ वाटेन कृष्णाले लोक पावचेक सहाय जाता म्हणून हांव हांगा सांगून अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव
क्षमस्व पुरुषोत्तम। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे।